कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। खेडमधील जगबुडी नदीनं पुन्हा धोक्याची पातळी ओलांडलेली आहे। पुराचं पाणी हे खेड मार्केटमध्ये शिरलेलं आहे। खेड नगर परिषदेकडून भोंगा वाजवून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय। गंभीर परिस्थिती खेडमध्ये आता तरी नाहीये, मात्र घाबरण्याचं कोणतंही कारण नाहीये। पाऊस असा सुरू राहिल्यास 2 दिवसापूर्वी जी खेडमध्ये परिस्थिती निर्माण झालेली होती तशीच परिस्थिती काहीशी निर्माण होण्याची शक्यता आहे। मार्केटमध्ये पाणी शिरलेलं आहे, त्यामुळे काही घरांचं आणि काही दुकानांचं नुकसान झालेलं आहे। बुधवारी सकाळपासूनच पावसाचा जोर वाढल्यानं जगबुडी आता धोका पातळी ओलांडून वाहू लागली आहे। त्यामुळे शहरातील मार्केट परिसरामध्ये पाणी शिरलंय। खेड शहरातील सर्व नागरिकांना आणि व्यापारी बांधवांना कळवण्यात येते की पाऊस पडत असल्यानं जगबुडी नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ होऊ लागली आहे। नागरिकांनी आणि व्यापारी बंधूंनी आवश्यक ती खबरदारी आणि दक्षता घेण्यास यावी असं आवाहन देखील खेड नगर परिषदेने केलंय। आज कोकणासह पश्चिम महाराष्ट्रामध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय। पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्यांना आज पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय। त्यामुळे आज या भागामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे, तर दुसरीकडे देखील खेडला देखील ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे। खेड, दापोली, चिपळूण या भागात देखील संततधार पाऊस सुरू आहे। कोकण कट्टा न्यूज, खेड, रत्नागिरी। या मानव पत्रकार